चल कंटिन्यू विथ द नेक्स्ट सम्स. पुढे ना बेटा आता आपल्याला बी टाईपच्या सम्स मध्ये चालत आहे. आता कुठल्या टाईपचे सम्स चालू होतील बेटा? बी टाईप. बी टाईपच्या सम्स मध्ये आहे ना बेटा, आधी जे बोलतोय तेवढं फक्त ऐकून घ्या, ठीक आहे. मग सम्स मध्ये ते कसं अप्लाय होईल ते मी तुम्हाला सांगेन. पहिलं गणित असेल ते पुन्हा नीट बघायचं, पण जे मी आता सांगतोय ते नीट ऐका. बी टाईपच्या सम्स मध्ये ना बेटा तुम्हाला सगळ्यात पहिले अल्फा ॲट लोअर टेम्परेचर भेटतं. पहिल्यांदा तुम्हाला काय काढावं लागतं बेटा? अल्फा ॲट लोअर टेम्परेचर. अल्फा ॲट लोअर टेम्परेचर हा जो फॉर्म्युला आहे ना, हा फॉर्म्युला यूज करून तुम्हाला पहिले अल्फा ॲट लोअर टेम्परेचर काढावं लागतं, ठीक आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या. काय बोललो? पहिल्या स्टेपमध्ये अल्फा ॲट लोअर टेम्परेचर काढावं लागतं, हा फॉर्म्युला यूज करून. सेकंड स्टेपमध्ये तुला अल्फा झिरो भेटतो. अल्फा झिरो म्हणजे काय? रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट ॲट 0 डिग्री सेल्सिअस. टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. कोइफिशियंट हा शब्द लक्षात ठेवा. कोइफिशियंट ॲट 0 डिग्री सेल्सिअस आहे, हा लक्षात ठेवा. कोइफिशियंट ॲट 0 डिग्री सेल्सिअस तुला हा फॉर्म्युला वापरून भेटतो. हे 6व्या नंबरचा फॉर्म्युला, ठीक आहे. इथं लिहिले पहा मी. पहिल्या स्टेपमध्ये अल्फा ॲट लोअर टेम्परेचर भेटेल, सेकंड स्टेपमध्ये अल्फा झिरो भेटेल आणि थर्ड स्टेपमध्ये तुला रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस भेटतं. थर्ड स्टेपमध्ये रेजिस्टन्स ॲट तुला 0 डिग्री सेल्सिअस असं भेटत असतं. या 3 स्टेपमध्येच तुमचं बी टाईप तुम्हाला सोडवावा लागतो. गणित लेंदी असतात, फुल कॉन्सन्ट्रेशन नीट ठेवायचं. बी टाईप थोडासा अवघड आहे, बी टाईप थोडासा अवघड आहे, पण हे फॉर्म्युले बी पाठ करा मग सोपं जाईल, ठीक आहे. ओके, फर्स्टली मला अल्फा ॲट लोअर टेम्परेचर भेटेल, हा फॉर्म्युला वापरून. सेकंडली मला अल्फा झिरो भेटेल. अल्फा झिरो म्हणजे काय? कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स किंवा टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. आणि थर्ड मला आर झिरो भेटेल. थर्ड हा फॉर्म्युला वापरून मला आर झिरो भेटेल बेटा, ठीक आहे. काय झालं काही नाही, कळालं? ओके. आता ना बेटा तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये सम दिसून येईल, कॉपी करून घ्यायचं आहे. इमेजच्या फॉर्ममध्ये तुम्हाला सम दिसून येईल, कॉपी करून घ्यायचं आहे. काय म्हणते बेटा ते बघू आता, ठीक आहे. अ सर्टन वाइंडिंग हॅज अ रेजिस्टन्स ऑफ. अ सर्टन वाइंडिंग, मला जागा जास्त लागेल म्हणून इथून स्टार्ट करतोय. अ सर्टन वाइंडिंग हॅज अ रेजिस्टन्स ऑफ 16.5 ओहम. रेजिस्टन्स दिलेला आहे किती बेटा? 16.5 ओहम. ॲट पण दिलेलं आहे. ॲट किती म्हणतोय तो? 20 डिग्री सेल्सिअस. ॲट 20 डिग्री सेल्सिअस म्हणजे ही 16.5 कोणाची असेल बेटा? R20 ची किंमत असेल. ही कोणाची किंमत आली? R20 ची. ॲट 20 डिग्री सेल्सिअस आहे ना, म्हणून हे R20 लिहिलं. पुढे काय म्हणतोय तो? अँड 18 ओहम ॲट 55 डिग्री सेल्सिअस. अँड रेजिस्टन्सची अजून एक किंमत दिली, 18 ओहम ॲट किती डिग्री सेल्सिअस बेटा? 55 डिग्री सेल्सिअस. मग इथे R55 आला. इथे काय आलं? R55. पुढे काय म्हणतोय? कॅल्क्युलेट द टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स. टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स म्हणजेच अल्फा असतो. ॲट 0 डिग्री सेल्सिअस म्हणजेच अल्फा झिरो काढायचा आहे. टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स म्हणजेच अल्फा आला, ॲट 0 डिग्री सेल्सिअस म्हणजे ते झिरो आलं. पुढे रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस म्हणजेच आर झिरो आला. रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस म्हणजेच काय आलं बेटा? आर झिरो असं आलं. आता एवढंच दिलेलं आहे, गणित कसं सोडवायचं नीट बघा. पहिल्या स्टेपमध्ये तर मला हेच, या बी टाईपमध्ये पहिल्यांदा हेच फॉर्म्युला वापरायचा. कुठला आहे बेटा तो फॉर्म्युला? R2 इज इक्वल टू, आता इथून पहा, इथून मी इकडे घेतोय, R2 इज इक्वल टू किती बेटा? R1 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 1 इंटू द डेल्टा टी. 1 प्लस अल्फा 1 इंटू द डेल्टा टी. डेल्टा टी लिहा किंवा T2 मायनस T1 लिहून घेतो, ते सोपं जाईल. T2 मायनस T1. आता इथे ना बेटा हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, T2 म्हणजे ही किंमत झाली, T1 म्हणजे ही किंमत झाली, R2 म्हणजे R55 झाला, R1 म्हणजे R20 झाला. लक्षात आलं? R2 आहे म्हणजे मोठा, मोठ्याची किंमत 55 आहे. R1 म्हणजे छोटा म्हणजे इथे R20 आहे. त्याच्यानंतर T2 म्हणजे माझं 55 आहे. T1 म्हणजे किती? माझं 20 आहे. हे ज्याच्या लक्षात आलं त्याला गणित जमलं. हे ज्याच्या लक्षात आलं त्याला ते गणित जमलं. मग आता पुन्हा आपण फॉर्म्युला लिहून काढायचा. फॉर्म्युला आता दिलेले कुठले कुठले? 55 आणि 20. 55 आणि 20. मग इथे किती आला? R2 च्या ऐवजी R55 विच इज इक्वल टू किती येईल? R20. ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 1
अल्फा 1 म्हणजेच काय बेटा, इथे 1 आहे तर इथे 1 आला, मग इथे 20 आहे तर इथे अल्फा किती येईल बेटा 20. इथे अल्फा किती आला 20. अल्फा 20च का आला कळालं. 1 होतं इथे 20 झाला, 1 चा 20 झाला, 1 चा 20 झाला, 1 1 तसाच प्लस प्लस तसाच, अल्फा किती येईल 20. अल्फा किती येईल 20. ब्रॅकेटच्या आतमध्ये T2 मायनस T1. T2 पुन्हा इथे 55 मायनस T1 म्हणजेच 20. T1 म्हणजेच 20. आता R55 ची किंमत किती बेटा 18 आहे, विच इज इक्वल टू R20 ची किंमत किती आहे 16.5. ठीक आहे. ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 20 इंटू द 55 मायनस 20. कॅल्सियम मध्ये काय 55 मायनस 20 किती आलं 35. आता इथून ना बेटा तुला फक्त R20 काढायचा आहे, म्हणजेच पहा अल्फा एट लोअर टेम्परेचर भेटेल. सगळं माहिती आहे ना. अल्फा एट लोअर टेम्परेचर. लोअर टेम्परेचर कसं काय बेटा, पहा 2 टेम्परेचर आहेत, 55 पण आहे 20 पण आहे, त्याच्यापैकी लोअर टेम्परेचर भेटलं मला, म्हणूनच बोललो तुला अल्फा एट लोअर टेम्परेचर पहिले भेटेल. पहिले काय भेटेल अल्फा एट लोअर टेम्परेचर. मग कॅल्क्युलेशन स्टार्ट करू. हा मल्टिप्लाय इकडे डिवाइड 18 डिवाइडेड बाय 16.5 विच इज इक्वल टू शिल्लक 1 प्लस अल्फा 20 इंटू द 35. ओके 18 डिवाइडेड बाय 16.5 किती आलं बेटा 1.09 विच इज इक्वल टू 1 प्लस अल्फा 20 इंटू द 35. ओके हा प्लस आहे, इकडे आलं की मायनस 1.09 मायनस 1 विच इज इक्वल टू अल्फा 20 इंटू द 35. कॅल्क्युलेशन्स करा. 1.09 मायनस 1 किती आलं 0.09. 0.09 इज इक्वल टू अल्फा 20 इंटू द 35. हा 35 मल्टिप्लाय इकडे गेला होती डिवाइड, व 0.09 त्याला डिवाइडेड बाय 35 विच इज इक्वल टू अल्फा 20. चलो कॅल्क्युलेशन्स करा. अल्फा 20 ची किंमत भेटेल 0.09 त्याला डिवाइडेड बाय 35 किती आलं 2.57. 2.57 1 लिहा इंटू 10 raised to power -3 पर डिग्री सेल्सिअस. अल्फा आहे ना टेम्परेचर कोएफिशिएंट ऑफ रेजिस्टन्स युनिट काय असतं पर डिग्री सेल्सिअस. पहिले अल्फा 20 भेटला राईट. अल्फा 20 भेटला. आता मी अल्फा 0च्या मागे लागेल. अल्फा 0 कसा काढायचा, तर हा फॉर्म्युला तुमच्या डोळ्यासमोर आहे. अल्फा 0 कसा काढायचा, तर इथे अल्फा 2. आता इथे फॉर आता अल्फा 20 तुला भेटलं ना बेटा, काय काय भेटलं तुला अल्फा 20 भेटलेला आहे. मग अल्फा 20 साठी आणि अल्फा 0 साठी दोघांसाठी फॉर्म्युला वापर. म्हणजे हा फॉर्म्युला 2 म्हणजे 20 होईल आणि 1 म्हणजे 0 होईल. लक्षात आलं. जे इथं भेटतं ते पुढच्या फॉर्म्युल्यात टाकायचं, जे इथं भेटतं ते पुढच्या फॉर्म्युल्यात टाकायचं. 2 म्हणजे इथे अल्फा 20 झाला आणि 1 म्हणजे इथे अल्फा 0 झाला. आता हे लक्षात आलं पाहिजे. 2 म्हणजे इथे अल्फा 20 झाला, 1 म्हणजे काय झाला अल्फा 0 झाला. हे लक्षात आलं पाहिजे. मग इथे फॉर्म्युला आधीचा फॉर्म्युला जो आहे तो वाटलंच तर पुन्हा लिहून घेऊ आपण. किती आहे अल्फा 2 विच इज इक्वल टू अल्फा 1. अल्फा 2 विच इज इक्वल टू अल्फा 1 अपॉन खाली 1 प्लस अल्फा 1 ब्रॅकेटच्या आतमध्ये T2 मायनस T1. ओके अल्फा 2 च्या ऐवजी किती आहे अल्फा 20. अल्फा 1 च्या ऐवजी अल्फा 0 अपॉन खाली 1 प्लस अल्फा 0 T2 मायनस T1. T2 ची किंमत किती बेटा, हा अल्फा 20 आहे म्हणजे टेम्परेचर 20 आहे, हा अल्फा 0 म्हणजे टेम्परेचर 0 आहे. मग इथे 20 मायनस 0 ही स्टेप लक्षात आली पाहिजे. 20च का घेतलं 0च का घेतलं कळालं. T2 म्हणजे अल्फा 2 किती आहे 20 आहे ना, 20 आहे मग 20 घेतला. T1 म्हणजेच अल्फा 0 आहे ॲट 0 डिग्री सेल्सिअस. काही अडचण. आता तुझ्याकडे ना बेटा अल्फा 20 आहे, तुझ्याकडे अल्फा 20 आहे का नाही आहे. येस काढलेला आहे. किती येतो 2.571 इंटू 10 raised to power -3 इज इक्वल टू अल्फा 0 नाही आहे माझ्याकडे काढायचा आहे अपॉन खाली 1 प्लस अल्फा 0 इंटू द 20 मायनस 0 किती बेटा 20च. 20 मायनस 0 किती आलं 20च. काही अडचण पक्का. आता हा अख्खाच्या अख्खा डिवाइडला इकडे आलं होती मल्टिप्लाय. मग 2.571 इंटू 10 raised to power -3 1 प्लस अल्फा 0 इंटू द 20 विच इज इक्वल टू पुन्हा किती आलं बेटा अल्फा 0 विच इज इक्वल टू किती आलं अल्फा 0. आता काय होईल बेटा ही टर्म इकडे मल्टिप्लाय होईल आणि ही टर्म याला पण मल्टिप्लाय होईल. येस दोघांना मल्टिप्लाय होईल.
मग कुठलीही संख्या गुणिले 1 तीच संख्या, 5 एक 5, 4 एक 4. मग 2.571 इंटू 10⁻³ इंटू 1 म्हणजे तीच संख्या आहे. म्हणजेच किती आलं इथे 2.571 इंटू 10⁻³ प्लस प्लस प्लस. हा अल्फा 0 तसाच, इथे फक्त 20 आणि या दोघांचा गुणाकार होईल. राईट. मग 2.571 इंटू 10⁻³ इंटू द 20 किती आलं 0.05 142 विच इज इक्वल टू किती आलं अल्फा 0, विच इज इक्वल टू किती आलं अल्फा 0. हा प्लस आहे, तिकडे गेल्यावरती मायनस. मग 2.571 इंटू 10⁻³ विच इज इक्वल टू अल्फा 0 मायनस, तिकडे जाऊ द्या, अल्फा 0 इंटू द 0.05142. इथं काही नसतो म्हणजे 1 असतो, लक्षात ठेवा. इथं काही नसतो म्हणजे 1. ठीक आहे. मग 1 यालाच कसं लिहिता येईल, 1 इंटू द अल्फा 0 मायनस 0.05142. चालेल बेटा असं. ठीक आहे. इंटू द अल्फा 0 लिहायचं म्हणून गेलं, सॉरी. इंटू द काय येईल अल्फा 0. मग 1 अल्फा 0 मायनस एवढा अल्फा 0, मग दोघांचं मायनस होऊन जाईल. 1 अल्फा 0 मायनस एवढा अल्फा 0, दोघांचं काय होऊन जाईल मायनस. कॅल्क्युलेशन्स करा मग. 1 मायनस 0.05142 किती आलं 0.94858 अल्फा 0 आणि इथे 2.571 इंटू 10⁻³ काही अडचण. हा टर्म मल्टिप्लायला आहे, तिकडे आल्यावरती डिवाइड. 2.571 इंटू 10⁻³ एका ब्रॅकेटमध्ये घ्या आणि त्याला डिवायडेड बाय 0.94858 विच इज इक्वल टू काय आलं बेटा अल्फा 0. चलो कॅल्क्युलेशन्स करा. अल्फा 0 ची किंमत भेटेल ब्रॅकेटच्या आतमध्ये 2.571 इंटू 10⁻³ ब्रॅकेट कम्प्लीट, त्याला डिवायडेड बाय 0.94858. चलो ब्रॅकेट कम्प्लीट. किती आलं 2.710 इंटू 10⁻³ पुन्हा पर डिग्री सेल्सिअस. ही कोणाची किंमत आली बेटा अल्फा 0 ची. अल्फा 0 ची किंमत किती आली 2.710. क्रॉस चेक करू द्या बेटा फक्त. 2.710 अल्फा 0 ची किंमत. अल्फा 0 ची किंमत 2.710 इंटू 10⁻³ 2.710 इंटू 10⁻³ काही अडचण. अल्फा 0 भेटला, अल्फा 0 इथे भेटलाय. आता पुढे ओके. आता आपल्याला अल्फा 0 भेटला बेटा. पहा सेकंड स्टेप मध्ये बोललो होतो अल्फा 0 भेटेल. सेकंड स्टेप मध्ये काय भेटला अल्फा 0 काढायचा होता, अल्फा 0 भेटला. आता थर्ड स्टेप मध्ये हा फॉर्म्युला पहा. थर्ड स्टेप मध्ये आता R0 भेटेल. थर्ड स्टेप मध्ये काय भेटेल बेटा R0 साठी इथे काय बेटा अल्फा 0 लिहावं लागेल. काय ते एन ए तर इथे 0 लिहावं लागेल. मला R0 काढायचा आहे ना, तर इथे सपोज अल्फाची 55 असतं, तिथे पण 55 आलं असतं. इथे 20 असतं तर इथे पण 20 आलं असतं. इथे पण मला R0 काढायचा आहे. हा 0 काढायचा आहे म्हणजे अल्फा 0 घ्यावं लागेल. म्हणजे मला आता फॉर्म्युलामध्ये काय घ्यावं लागेल अल्फा 0. आता थर्ड स्टेप चालू होतीये. थर्ड स्टेप चालू होताना वाटलं असतं मी काय करतो बेटा, ही पहा, ही झाली तुमची फर्स्ट स्टेप. इथून तुमची सेकंड स्टेप चालू होतीये. आता इथून माझी थर्ड स्टेप चालू होईल. थर्ड स्टेप चालू होताना पहिले फॉर्म्युला लिहून घेतो. फॉर्म्युला किती बेटा अल्फा एन इज इक्वल टू किती आहे वरच्या साईडला R2 मायनस R1 अपॉन खाली T2 मायनस T1 होल डिवायडेड बाय RN. एनच्या जागी घ्या अल्फा 0 विच इज इक्वल टू, तुझ्याकडे दोन रेजिस्टन्सेस आहेत, हो आहेत, 55 आहे आणि 20 आहे. मग इथे आता वरच्या साईडला R55 वजा R20 त्याला डिवायडेड बाय T2 मायनस T1 म्हणजेच 55 वजा 20 होल डिवायडेड बाय इथे काय बेटा R0. इथे काय येईल R0. आता तुला अल्फा 0 ऑलरेडी आहे तुझ्याकडे. येस किती आहे 2.710 इंटू 10⁻³ विच इज इक्वल टू R55 किती आहे 18 आहे. 18 मायनस R20 16.5 आहे. 16.5 त्याला डिवायडेड बाय खाली किती बेटा 55 वजा 20 होल डिवायडेड बाय खाली किती येणार R0. होल डिवायडेड बाय खाली किती येणार R0
वाटलंच तर ही स्टेप मी तिकडे लिहून घेतो थोडीशी. ठीक आहे, पुन्हा एकदा इकडच्या बाजूला स्टेप लिहितोय. नीट लक्ष द्या. अल्फा 0 ची किंमत तुमच्याकडे आहे 2.710 इंटू 10⁻³ 2.710 इंटू 10⁻³ विच इज इक्वल टू R2 मायनस R1. R2 म्हणजेच R55 वजा R20. R55 ची किंमत 18 वजा 16.5 त्याला डिवायडेड बाय किती बेटा R55 आहे ना, म्हणजे टेम्परेचर 55 वजा 20 होल डिवायडेड बाय खाली किती येणार बेटा R0. आता इकडचं 2.710 इंटू 10⁻³ तसंच ठेवा. आधी फक्त आपण एवढं सोडू. किती बेटा ते 18.6 18 मायनस 16.5 किती आलं 1.5 1.5 त्याला डिवायडेड बाय 55 वजा 20 किती आलं बेटा 35. ओके, होल डिवायडेड बाय खाली किती आलं R0. पुन्हा मग 2.710 इंटू 10⁻³ विच इज इक्वल टू डिवाइड करा 1.5 त्याला डिवायडेड बाय 35 किती आलं 0.0428. ठीक आहे, त्याला डिवायडेड बाय खाली किती येईल R0. आता तुला R0 काढायचा आहे. हा डिवाइडला इकडे गेला मल्टिप्लाय इकडे आला ती डिवाइड. मग R0 काढायचा असेल तर 0.0428 त्याला डिवायडेड बाय 2.710 इंटू 10⁻³ वरचं एका ब्रॅकेटमध्ये आणि खालचं एका ब्रॅकेटमध्ये घ्याल. करा कॅल्क्युलेशन. 0.0428 त्याला डिवायडेड बाय खालच्या ब्रॅकेटमध्ये 2.710 इंटू 10⁻³ ब्रॅकेट कम्प्लीट 15.79. R0 ची किंमत किती आली बेटा 15.79 ओहम. ही कोणाची किंमत आली रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. मोस्ट IMP कन्सेप्ट बी टाईप मधला. मोस्ट IMP कन्सेप्ट बी टाईप मधला. कळाले बेटा. चलो एकदम शांततेमध्ये व्हिडिओ पॉज करायचा आहे. सगळं गणित लिहून काढायचं आहे. एकदम शांततेमध्ये व्हिडिओ पॉज करायचा आहे. सगळंच्या सगळं गणित एकदम शांततेत लिहून काढायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे. सगळंच्या सगळं गणित एकदम शांततेमध्ये लिहायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे. सगळंच्या सगळं गणित एकदम शांततेमध्ये लिहायचं आहे. ओके, अपेक्षा ठेवतो झालं असेल. पुढचं गणित बेटा पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्म मध्ये दिसून येईल. कॉपी करून घ्यायचं. कॉपी करून घ्यायचं आहे. अशाच स्टाईलचे गणित चालतील बेटा आज. सगळेच्या सगळे गणित अशा स्टाईलचे चालतील. ओके, आता नेक्स्ट सम पहा काय म्हणतंय ते बघू आपण. हा ओके, पुढचं सम. अ कॉइल हॅज अ रेजिस्टन्स ऑफ 12.7. अ कॉइल हॅज अ रेजिस्टन्स ऑफ. रेजिस्टन्सची किंमत किती आहे बेटा 12.7 आहे. 12.7 ओहम ॲट किती 18 डिग्री सेल्सिअस. ॲट 18 डिग्री सेल्सिअस. मग 18 इथे आलं. ठीक आहे, पुढे काय म्हणतोय अँड 14.3 ओहम. पुन्हा रेजिस्टन्सची किंमत दिली 14.3 ओहम ॲट किती डिग्री सेल्सिअस बेटा 50 डिग्री सेल्सिअस. 50 डिग्री सेल्सिअस म्हणजेच इथे काय लिहिता येईल 50 लिहिता येईल. ठीक आहे, पुढे काय विचारते फाइंड द टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस म्हणजे अल्फा 0 सांग आणि रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. अँड सेकंड याच्यात काय रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस आणि अजून एक विचारतोय टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 18 डिग्री सेल्सिअस. टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 18 डिग्री सेल्सिअस. आता असंही तसंही तुम्हाला टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 18 डिग्री सेल्सिअस भेटणारच आहे स्टेप वाईज गेलं तर. कसं काय पहिले अल्फा ॲट लोअर टेम्परेचर. दोघांपैकी लोअर टेम्परेचर कुठलं आहे 18 आहे म्हणजे अल्फा 18 भेटणारच आहे. तो अल्फा 18 काढायचा आहे. नंतर काय अल्फा 0 काढायचा आहे आणि R0 काढायचा आहे. आपल्या स्टेप्समध्ये सगळं आहे. चल मग आता पुन्हा गणित स्टार्ट करायचं. पहिल्यांदा हा फॉर्म्युला
कुठला आहे बेटा तो R2 इज इक्वल टू किती आलं R1 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 1 ब्रॅकेटच्या आतमध्ये T2 मायनस T1. ओके, मग इथे 2 म्हणजे किती बेटा R50 आहे. ठीक आहे, 1 म्हणजे किती इथे R18 आहे. R18 आलं ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस पुन्हा अल्फा 1 आहे, मग इथे किंमत 18 येईल ब्रॅकेटच्या आतमध्ये 50 मायनस 18 ब्रॅकेट कम्प्लीट. R50 किती बेटा 14.3 14.3 R18 12.7 12.7 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 18 तर काढायचा आहे इंटू 50 वजा 18 50 वजा 18 किती आलं बेटा 32. ओके, मल्टिप्लाय इकडे आलं डिवाइड 14.3 त्याला डिवायडेड बाय 12.7 विच इज इक्वल टू 1 प्लस मी इथे 32 इंटू द अल्फा 18 लिहितो. चालेल बेटा, एकच आहे 32 इंटू द अल्फा 18 लिहिलं का अल्फा 18 32 लिहिला काय. कॅल्क्युलेशन्स करा 14.3 त्याला डिवायडेड बाय 12.7 किती आलं 1.1259 विच इज इक्वल टू 1 प्लस 32 इंटू द अल्फा 18. हा प्लस इकडे आलं ते मायनस 1.1259 मायनस 1 विच इज इक्वल टू 32 इंटू द अल्फा 18. चलो मायनस 1.1259 1.1259 मायनस 1 किती आलं बेटा 0.1259 विच इज इक्वल टू 32 इंटू द अल्फा 18. मग 0.1259 डिवायडेड बाय 32 मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड विच इज इक्वल टू अल्फा 18. मग अल्फा 18 ची किंमत भेटेल. कॅल्क्युलेशन्स करा 0.1259 त्याला डिवायडेड बाय 32 किती आलं 3.93 इंटू 10⁻³ पुन्हा पर डिग्री सेल्सिअस. अल्फा 18 3.93 इंटू 10⁻³ पर डिग्री सेल्सिअस. अल्फा 18 भेटलं, अल्फा 18 भेटून गेलं, अल्फा 18 भेटून गेलं. अल्फा 18 भेटलं बेटा. आता अल्फा 0 काढायचा. अल्फा 0 साठी हा फॉर्म्युला आहे. मग आता सेकंड स्टेप मध्ये चालू होतीये. सेकंड स्टेप साठी पुन्हा अल्फा 2 इज इक्वल टू अल्फा 1 अपॉन खाली 1 प्लस अल्फा 1 ब्रॅकेटच्या आतमध्ये T2 मायनस T1. आता फॉर कोणासाठी वापरात भेटलं कुठलं अल्फा 18 अँड अल्फा 0 साठी हाच फॉर्म्युला वापरायचा. पण कोणासाठी अल्फा 18 आणि अल्फा 0 साठी. मग इथे 2 म्हणजे अल्फा 18 होईल, 1 म्हणजे अल्फा 0 होईल. मग इथे अल्फा 18 विच इज इक्वल टू अल्फा 1 म्हणजेच अल्फा 0 अपॉन खाली 1 प्लस पुन्हा अल्फा 1 म्हणजेच अल्फा 0 T2 मायनस T1. टेम्परेचर 18 वजा 0 टेम्परेचर 18 वजा 0. ओके, अल्फा 18 काढलेलं आहे 3.93 इंटू 10⁻³ विच इज इक्वल टू अल्फा 0 काढायचा आहे अपॉन खाली 1 प्लस अल्फा 0 इंटू द 18 मायनस 0 म्हणजे 18 आलं. ठीक आहे. ओके, आता पुन्हा हा डिवाइडला इकडे आल्यावरती मल्टिप्लाय. मग 3.93 इंटू 10⁻³ ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस 18 इंटू द अल्फा 0 घेतो. चालेल बेटा, पहिले 18 दिलं मग अल्फा 0 दिलं विच इज इक्वल टू किती आलं अल्फा 0. ही टर्म याला मल्टिप्लाय, ही टर्म याला मल्टिप्लाय. कुठली संख्या गुणिले तीच संख्या येते म्हणजे 3.93 इंटू 10⁻³ प्लस पुन्हा 3.93 इंटू 10⁻³ इंटू द 18 किती आलं 0.0707 इंटू अल्फा 0 विच इज इक्वल टू अल्फा 0. हा प्लस आहे तिकडे गेल्यावरती मायनस पुन्हा मग 3.93 इंटू 10⁻³ विच इज इक्वल टू अल्फा 0 मायनस 0.0707 इंटू द अल्फा 0 इथे काही नसतो म्हणजे 1 मायनस 0.0707 किती आलं 0.9293 इंटू अल्फा 0 3.93 इंटू 10⁻³ तसंच मग 3.93 इंटू 10⁻³ तसंच आहे. हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइडेड बाय 0.9293 विच इज इक्वल टू अल्फा 0. आता कॅल्क्युलेशन्स करा अल्फा 0 ची किंमत भेटेल. वरचा एका ब्रॅकेटमध्ये 3.93 इंटू 10⁻³ ब्रॅकेट कम्प्लीट त्याला डिवायडेड बाय 0.9293 ब्रॅकेट कम्प्लीट 4.228 इंटू 10⁻³ ठीक आहे. पुन्हा पर डिग्री सेल्सिअस. ही कुठली किंमत आली बेटा अल्फा 0. ही कुठली किंमत आली अल्फा 0. म्हणजे पहा अल्फा 18 पण भेटला अल्फा 0 पण भेटला. आता काय करायचंय R0.
R0 काढायचा असेल वरचा फॉर्म्युला सांगितलाय. ठीक आहे. आता थर्ड स्टेप चालू होईल. थर्ड स्टेपसाठी फॉर्म्युला किती बेटा? अल्फा एन विच इज इक्वल टू वरच्या साईडला R2 मायनस R1 अपॉन खाली T2 मायनस T1 अपॉन खाली Rn अपॉन खाली किती आलं? Rn. आता इथे अल्फा 0 विच इज इक्वल टू विच इज इक्वल टू R2 मायनस R1 म्हणजेच R2 दोन रेजिस्टन्स कुठले बेटा? R50 मायनस R18 अपॉन खाली 50 वजा 18 होल डिवायडेड बाय R0. अल्फा 0 माझ्याकडे काढलेला आहे 4.228 इंटू 10 raised to power minus 3 विच इज इक्वल टू R50 ची किंमत 14.3 मायनस R18 ची किंमत 12.7 त्याला डिवायडेड बाय 50 वजा 18 होल डिवायडेड बाय खाली R0 होल डिवायडेड बाय खाली किती आलं बेटा? R0. आता इकडचं तसंच ठेवा 4.228 इंटू 10 raised to power minus 3 विच इज इक्वल टू मायनस करा 14.3 मायनस 12.7 किती आलं बेटा? 1.6 त्याला डिवायडेड बाय 50 वजा 18 किती आलं बेटा? 32 आणि होल डिवायडेड बाय R0. पुन्हा इथे 4.228 इंटू 10 raised to power minus 3 इज इक्वल टू 1.6 त्याला डिवायडेड बाय 32 0.05 त्याला डिवायडेड बाय R0. तुला R0 ची किंमत काढायची. डिवाइडला इकडे आला मल्टिप्लाय इकडे गेल्यावरती डिवाइड. मग हा R0 इकडे आला डिवाइडला होता तो 0.05 त्याला डिवाइड हा मल्टिप्लाय इकडे गेल्यावरती डिवाइड 4.228 इंटू 10 raised to power minus 3 मग तुला R0 भेटेल. वरचं एका ब्रॅकेटमध्ये टाक खालचं एका ब्रॅकेटमध्ये टाक 0.0. तुम्ही याला सोडवलं ना बेटा तर तुम्हाला आता R0 ची किंमत येते 11.82 ओहम. 11.82 ओहम म्हणजे रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस हे भेटलं. रेजिस्टन्स ॲट किती डिग्री सेल्सिअस बेटा? 0 डिग्री सेल्सिअस भेटलं आहे. रेजिस्टन्स ॲट किती डिग्री सेल्सिअस? 0 डिग्री सेल्सिअस भेटलेलं आहे. चलो 3 स्टेपमध्ये पहिले अल्फा एट लोअर टेम्परेचर मग अल्फा 0 आणि मग R0. ठीक आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे अख्खं गणित शांततेमध्ये पुन्हा लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे अख्खं गणित शांततेमध्ये लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे अख्खं गणित शांततेमध्ये लिहून घ्यायचं आहे. ओके. अपेक्षा ठेवतो तुमचं सगळं गणित झालं असेल. पुढचं सम बेटा पुन्हा तुम्हाला आता इमेजच्या फॉर्ममध्ये पुढचं सम दिसून येईल. कॉपी करून घ्यायचं आहे. पुढचं सम पुन्हा तुम्हाला ती इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल. कॉपी करून घ्यायचं आहे. पुढचं सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल. कॉपी करून घ्यायचं आहे. पुढचं सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल. कॉपी करून घ्यायचं बेटा. ठीक आहे. पुढचं सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल. कॉपी करून घ्यायचं आहे. अपेक्षा ठेवतो झालं असेल. आता काय म्हणतंय बेटा ते गणित बघा. थर्ड सम ह्या टाईपचं माझं आता थर्ड सम चालू होतोय. अ प्लॅटिनम कॉईल हॅज अ रेजिस्टन्स ऑफ रेजिस्टन्सची किंमत पुन्हा दिलेली आहे 3.146 ओहम ॲट किती डिग्री सेल्सिअस? 40 डिग्री सेल्सिअस. म्हणजे रेजिस्टन्स ॲट 40 डिग्री सेल्सिअस दिलेली आहे. अँड अजून एक रेजिस्टन्सची किंमत आहे 3.767 ओहम ॲट किती डिग्री सेल्सिअस बेटा? 100 डिग्री सेल्सिअस. ॲट 100 डिग्री सेल्सिअस. मग इथे R100 दिलेला आहे. फाइंड द रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. फाइंड द रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. फाइंड द रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. आता पहा मला रेजिस्टन्स काढायचा आहे 0 डिग्री सेल्सिअस म्हणजे थर्ड स्टेपला जायचं आहे. मग पहिले अल्फा एट लोअर टेम्परेचर काढावंच लागेल. मग अल्फा 0 काढावं लागेल आणि मग तुला R0 भेटेल. म्हणजे पहा इनडायरेक्टली तिघं न काढता एकच सांगितलं पण एक काढायचं म्हटलं तर मला 3 स्टेपमध्येच जावं लागेल. एक जरी काढायचं म्हटलं तरी मला 3 स्टेपमध्येच जावं लागेल. ठीक आहे. ओके. मग आता सगळ्यात पहिले अल्फा एट लोअर टेम्परेचर काढायचं. सगळ्यात पहिले मग अल्फा एट लोअर टेम्परेचरसाठी पुन्हा फॉर्म्युला किती बेटा? R2 इज इक्वल टू R1
ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 1 ब्रॅकेटच्या आतमध्ये T2 मायनस T1. ओके, ब्रॅकेट कम्प्लीट. इथे R2 म्हणजे काय असेल बेटा 100 विच इज इक्वल टू R1 म्हणजे काय असेल बेटा 40. ओके, ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा कुठला येईल बेटा 40 ब्रॅकेटच्या आतमध्ये T2 म्हणजे 100 मायनस T1 म्हणजे 40. ब्रॅकेट कम्प्लीट. रेजिस्टन्स ॲट 100 डिग्री सेल्सिअस 3.767 विच इज इक्वल टू R40 ची किंमत 3.146. ओके, ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 40 काढायचा आहे इंटू 100 मायनस 40 किती येतं 60. ठीक आहे. ओके, पुन्हा बेटा आता हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड, मग 3.767 त्याला डिवायडेड बाय 3.146 विच इज इक्वल टू 1 प्लस याला 60 इंटू द अल्फा 40 लिहितो. चालेल. हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड झाला, हा 1 तसाच प्लस 1 तसाच, पहिले फक्त 60 इंटू अल्फा 40 लिहिलं. पुढे 3.767 त्याला डिवायडेड बाय 3.146 किती आलं 1.197 विच इज इक्वल टू 1 प्लस 60 इंटू द अल्फा 40. हा प्लस आहे इकडे आला होती मायनस 1.197 मायनस 1 विच इज इक्वल टू 60 इंटू द अल्फा 40. ओके, 1.197 मायनस 1 किती आलं 0.197. ओके, विच इज इक्वल टू 60 इंटू द अल्फा 40. हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड 0.197 त्याला डिवायडेड बाय 60 विच इज इक्वल टू अल्फा 40. मग अल्फा 40 ची किंमत कॅल्क्युलेशन्स करा. 0.197 त्याला डिवायडेड बाय 60 किती आलं 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 पर डिग्री सेल्सिअस. 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 पर डिग्री सेल्सिअस. राईट आहे. अल्फा 40 भेटलं. फर्स्ट स्टेप झाली. आता सेकंड स्टेप हा फॉर्म्युला आहे काय बेटा अल्फा 2 विच इज इक्वल टू अल्फा 1 अपॉन खाली 1 प्लस अल्फा 1 इंटू द ब्रॅकेट T2 मायनस T1. ओके, इथे अल्फा 2 म्हणजे काय आता ते लक्षात घ्या. अल्फा 2 मग इथे फॉर अल्फा 40 अँड अल्फा 0 साठी, अल्फा 40 साठी आणि अल्फा 0 साठी. मग इथे अल्फा 2 म्हणजे अल्फा 40 आला. राईट, अल्फा 2 म्हणजे अल्फा 40 आला विच इज इक्वल टू अल्फा 1 म्हणजे अल्फा 0 आलं अपॉनला खाली 1 प्लस अल्फा 0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 40 मायनस 0. अल्फा 40 माझ्याकडे आहे 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 विच इज इक्वल टू अल्फा 0 काढायचा आहे अपॉनला खाली 1 प्लस किती बेटा अल्फा 0 इंटू द 40. ठीक आहे. हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड, पुन्हा 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 इंटू द 40 विच इज इक्वल टू अल्फा 0. हा येता याला मल्टिप्लाय, हा याला मल्टिप्लाय. ठीक आहे. 3.28 इंटू पुन्हा 10 रेज टू पॉवर किती आलं मायनस 3 प्लस आता 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 इंटू 40 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 इंटू द 40 किती आलं बेटा 0.1312 इंटू द अल्फा 0 विच इज इक्वल टू अल्फा 0. हा प्लस आहे तिकडे गेला होती मायनस 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 विच इज इक्वल टू अल्फा 0 प्लस हा तिकडे गेला होती मायनस 0.1312 इंटू द अल्फा 0. इथं काही नसतं म्हणजे 1 मायनस 0.1312 किती आलं 0.8688 इंटू द अल्फा 0. इथे 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3. हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 एका ब्रॅकेटमध्ये त्याला डिवायडेड बाय 0.8688 विच इज इक्वल टू अल्फा 0. चलो कॅल्क्युलेशन्स कर. अल्फा 0 भेटेल वरच्या ब्रॅकेटमध्ये 3.28 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 ब्रॅकेट कम्प्लीट त्याला डिवायडेड बाय खालच्या ब्रॅकेटमध्ये 0.8688 ब्रॅकेट कम्प्लीट. 3.77 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 पुन्हा पर डिग्री सेल्सिअस. ही कशाची किंमत आली अल्फा 0. ही कशाची किंमत आली बेटा अल्फा 0. पण तुला R0 काढायचा आहे. R0 काढायचा असेल तर हा फॉर्म्युला. ठीक आहे. मग आता थर्ड स्टेप काय म्हणते बेटा अल्फा n विच इज इक्वल टू R2 मायनस R1 अपॉन खाली T2 मायनस T1 होल डिवायडेड बाय R0 किंवा Rn. ठीक आहे. मग इथे आता अल्फा n म्हणजेच काय बेटा अल्फा 0 येईल
अल्फा एन म्हणजेच काय अल्फा 0 विच इज इक्वल टू R2 च्या ऐवजी किती येईल R 100 मायनस R 40 त्याला डिवाइडेड बाय 100 वजा 40 अपॉन खाली R0. अल्फा 0 काढला आपण 3.77 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 विच इज इक्वल टू R 100 ची किंमत 3.767 मायनस R 40 ची किंमत 3.146 होल डिवाइडेड बाय 100 वजा 40 होल डिवाइडेड बाय R0. चलो मग पुन्हा 3.77 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 विच इज इक्वल टू 3.767 मायनस 3.146 किती आलं बेटा 0.621 त्याला डिवाइडेड बाय 60 होल डिवाइडेड बाय R0. पुन्हा मग 3.77 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 विच इज इक्वल टू 0.621 त्याला डिवाइडेड बाय 60 किती आलं 0.01035 त्याला डिवाइडेड बाय R0. डिवाइडला इकडे आलं मल्टिप्लाय इकडे गेल्यावरती डिवाइड मग R0 विच इज इक्वल टू 0.01035 त्याला डिवाइडेड बाय 3.77 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 वरचं एका ब्रॅकेटमध्ये खालचं एका ब्रॅकेटमध्ये कॅल्क्युलेशन्स करा 0.01035 त्याला डिवाइडेड बाय खालच्या ब्रॅकेटमध्ये 3.77 इंटू 10 रेज टू पॉवर मायनस 3 ब्रॅकेट कम्प्लीट 2.7453 ओहम ही कोणाची किंमत झाली रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. ही कोणाची किंमत झाली बेटा रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे एकदम शांततेमध्ये गणित लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे एकदम शांततेमध्ये गणित लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करा एकदम शांततेमध्ये गणित लिहून घ्या. ठीक आहे. आजचे बी टाईपचे सगळेच्या सगळे सम्स खूप इम्पॉर्टंट होते. बी टाईपचे सगळेच्या सगळे सम्स खूप इम्पॉर्टंट होते. बरं आता एक गणित मी तुम्हाला होमवर्कसाठी देणार आहे. एक गणित मी तुम्हाला होमवर्कसाठी देणार आहे बेटा. होमवर्कचं गणित तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल. ओके. होमवर्कचं गणित तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल. होमवर्कचं गणित तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल. ओके. अपेक्षा ठेवतो होमवर्कचं गणित कॉपी झालं असेल. त्या गणितामध्ये काय म्हणते बेटा द रेजिस्टन्स ऑफ अ कॉपर कॉइल इन्क्रीजेस फ्रॉम 80 ओम ॲट 10 डिग्री सेल्सिअस टू 98.9 ओम ॲट 62 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे. म्हणजे तुला R10 दिलेला आहे आणि R62 दिलेला आहे. ठीक आहे. R10 पण आहे R62 पण आहे. फाइंड द टेम्परेचर कोएफिशिएंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. टेम्परेचर कोएफिशिएंट ऑफ रेजिस्टन्स म्हणजे अल्फा 0 काढायचा आहे. टेम्परेचर कोएफिशिएंट ऑफ रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस म्हणजे अल्फा 0 म्हणजे फक्त 2 स्टेप सोडायचे आहेत बेटा. R0 सांगितलंच नाहीये. R0 सांगितलंच नाही. फक्त 2 स्टेप सोडायचा आन्सर येणार आहे. फक्त 2 स्टेप सोडायचा आन्सर येणार आहे. ठीक आहे. ओके बच्चांनो दॅट्स ऑल. बाकीचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू. गुड डे.